विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. आपण सर्वांनी आता 10वीची परीक्षा दिलेली आहे. सर्वांचा एक चांगला निकाल आता लवकरच लागणार आहे आणि आपण ठरवलेलं असेल की आपल्याला 11वी विज्ञान या शाखेमध्ये पुढे जाऊन आपलं करिअर करायचं आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी 1 जुलैपासून सकाळी 9 वाजता प्रथम कोचिंग क्लासेसद्वारे ऑनलाईन क्लासेसला सुरुवात होत आहे आणि यामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्याला कुठल्या गोष्टी या ठिकाणी कराव्या लागणार आहे. तर सर्वात अगोदर इथे 1 जुलैपासूनची तारीख आम्ही दिलेली आहे. आज सकाळी 9 ते 9:40 ही पहिली क्लास आणि 9:45 ते 10:30 अशी दुसरी क्लास असणार आहे. याचा अर्थ काय की या दोन्ही क्लासेस ज्या आहेत, या दोन्ही क्लासेस या सर्व विद्यार्थ्यांसाठी आवश्यक आहे. 2 वेळा आपल्याला क्लासमध्ये जॉईन करावं लागेल. अगोदर सकाळी 9 वाजेला आपल्याला क्लासमध्ये जॉईन करावं लागेल, नंतर 9:45 ला आपल्याला क्लासमध्ये जॉईन करावं लागेल. तर हे सर्व आपल्याला करायचं कसं आहे, तर त्याबद्दलच्या काही गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहे. आपल्याला हे सर्व करण्यासाठी एक आयडेंटिफिकेशन नंबर आपल्याला लागत असतो, ज्याला आम्ही क्लास आयडी किंवा मीटिंग आयडी असं आम्ही त्याला म्हणत असतो. हा क्लास आयडी आम्ही तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवत जाणार आहे. पण आपल्याला प्रश्न पडला असेल की हा क्लास आयडी आपल्याला नेमका वापरायचा कुठे. तर आपली ही जी क्लास ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. ऑनलाईन पद्धतीने झूम ॲपद्वारे ही क्लास चालत असते. आपण मोबाईलमध्ये इतर जसे ॲप डाउनलोड करतो त्याचप्रमाणे प्ले स्टोर मध्ये आपल्याला झूम क्लाउड मीटिंग आपल्याला टाईप करून दिल्यानंतर क्लासमध्ये एंट्री केल्यानंतर काही गोष्टी आपल्याला थोडंसं तिथूनच आपण क्लास जॉईन करतो, व्हिडिओ तयार करून तुम्हाला ग्रुपमध्ये टाकण्याचा प्रयत्न करतोय. परंतु त्यापेक्षा एक वेगळा लाईव्ह प्रॉब्लेम शकतो आणि ती अडचण सोडून काही दुसरी अडचण चांगलं आपलं भविष्य देईल यासाठी आपला वेळ न घालवता अभ्यासाच्या